Hello students, welcome to English lecture. Today we will discuss the critical appreciation of the poem Song of the Open Road and figures of speech in the poem. So let us discuss the appreciation of the poem. First of all, we will see the summary of Song of the Open Road in short. Now what is the summary? The speaker of the poem means one who speaks or one who narrates. जो वर्णन करतोय किंवा जो बोलतोय तो कोण आहे? निवेदन करणारा तो पोएट आहे. The speaker of the poem is describing a trip on which he is embarking. Embark means to start or to begin. तर जो जर्नी किंवा जी ट्रिप तो सुरू करणार आहे त्याच्याबद्दल तो बोलत आहे. He describes himself as being healthy and free. So he describe म्हणजे काय? वर्णन करणे. स्वतःचं वर्णन तो healthy and free means healthy means here mentally he is healthy. He is optimistic. He has no prejudices. त्याच्या मनात कुठलेही पूर्वग्रह मिसअंडरस्टँडिंग प्रेजुडाइस म्हणजे मिसअंडरस्टँडिंग हे नाही आहेत. And he realizes he is the only person who is in complete control of his life. So he realize म्हणजे त्याला जाणीव होते that he is the only person who is in complete control of his life. Means life is in his control. He is confident enough that yes, he is self-dependent. He chooses his own destiny. स्वतःचं भवितव्य डेस्टिनी ज्याला म्हणतो आपण ते तो स्वतः ठरवणार आहे. Because of this realization, he does not have to wish or hope or pray for good fortune. आणि या जाणीवेमुळेच तो कधीही इच्छा करत नाही. ही डज नॉट विश ऑर होप किंवा आशा करत नाही दॅट दॅट शुड बी गुड फॉर्च्यून ऑर लक फॉर हिम. स्वतःसाठी चांगलं सुदैव असावं दैव असावं ह्याचा तो विचार करत नाही. ही अटेस्ट दॅट अटेस्ट करणं म्हणजे ॲफर्म करणं किंवा ज्याला निश्चितपणे सांगणं ठामपणे सांगणं ज्याला म्हणतो. ही अटेस्ट दॅट ही हिमसेल्फ इज हिज ओन गुड फॉर्च्यून अँड दॅट इज ऑल ही नीड्स. तो स्वतःचं भवितव्य आहे म्हणजे त्याच्या हातातच भवितव्य लिहिलेलं आहे, त्या भविष्य लिहिलेलं आहे आणि त्यामुळे त्याला दुसऱ्या कशाची गरज नाही आहे. देर इज नथिंग दॅट ही इज लॅकिंग. त्याच्यामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. लॅकिंग म्हणजे कमतरता असणे. ही विल रीच हिज डेस्टिनेशन ऑन हिज ओन. आणि स्वतःच तो स्वतःच्या पायावर स्वतःच्या प्रयत्नाने तो त्याच्या डेस्टिनेशनपर्यंत म्हणजे जिथं त्याला जायचं आहे पोचायचं आहे त्याचे शेवटचं ठिकाण आहे ज्याला आपण डेस्टिनेशन म्हणतो तिथपर्यंत तो पोचेल. अँड द अर्थ विल प्रोव्हाइड हिम विथ एनिथिंग एक्स्ट्रा दॅट इज नेसेसरी. सो अर्थ इज सफिशियंट फॉर हिम. ही पृथ्वीच त्याला सर्व काही प्रदान करेल. दुसऱ्या ग्रहताऱ्यांची त्याला आवश्यकता नाही. This is not to say that the road he is taking is not paved with imperfections and burdens. मग ह्याचा अर्थ असा नाही आहे. This is not to say that the road he is taking is not paved with imperfections. Paved with means here it is not full of imperfections and burdens. असं म्हणता येणार नाही की या रस्त्यावर कुठल्याही प्रकारच्या त्रुटी नाही आहेत किंवा कमतरता नाही आहेत, इम्परफेक्शन्स नाही आहेत, अपूर्णता नाही आहे आणि बर्डन्स पण नाही आहेत. असं काही नाही आहे. देर आर सो मेनी चॅलेंजेस. रादर दॅन वरी पण त्याच्यावर काळजी करण्यापेक्षा रादर दॅन म्हणजे च्याऐवजी. हाऊएव्हर द स्पीकर हॅज डिसायडेड टू टेक दोज बर्डन्स विथ हिम अँड डील विथ देम ॲज दे अराईज. जसे जसे चॅलेंजेस येत राहतील हाऊएव्हर व्हॉट एव्हर द चॅलेंजेस दे मे अराईज म्हणजे निर्माण होणे. ही विल टेक ऑल दीज बर्डन्स अँड ही विल कॅरी देम. आणि तो ह्या बर्डन्सचा सामना किंवा ह्या जे काही चॅलेंजेस आहेत त्याचा सामना तो धाडसाने करेल असं तो स्वतःलाच सांगतो आहे. सो दिस इज द समरी ऑफ द सॉन्ग ऑफ द ओपन रोड. नाव ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम. कवितेचं रसग्रहण ज्याला आपण म्हणतो म्हणजे ज्याच्यात काय चांगलं आहे कोणते गुण आहे त्याच्यामध्ये हे सांगणं ह्याला म्हणायचं ॲप्रिसिएशन. So first of all, first point is about poet and poem. Now you know that Walt Whitman is the writer or he is the poet of this poem. So Walt Whitman was one of the America's most influential poet.
इन्फ्लुएन्शियल म्हणजे प्रभावी अनेक प्रभावी कवी होऊन गेले, त्यापैकी तो एक होता. हिज कलेक्शन ऑफ पोएम्स लीव्ज ऑफ ग्रास इज अ लँडमार्क इन अमेरिकन लिटरेचर. त्यातले यूज ऑफ फ्री व्हर्समुळे तो एक लँडमार्क मानला जातो, म्हणजे अतिशय एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो अमेरिकन लिटरेचरमध्ये. ही इज कॉल्ड ॲज अ बार्ड ऑफ डेमोक्रेसी. बार्ड म्हणजे ज्याला आपण स्तुती करणारा, स्तुतीपाठक ज्याला म्हणतो ना, किंवा भाट म्हणतो मराठीमध्ये, त्याला बार्ड म्हणतात. सो ही इज बार्ड ऑफ डेमोक्रेसी. तो नेहमी डेमोक्रेसी म्हणजे लोकशाहीचं गुणगान गातो. त्याला फ्रीडमची खूप आवड आहे. फ्रीडम, ही एन्जॉयज फ्रीडम, अँड दॅट्स वाय ही इज कॉल्ड बार्ड ऑफ डेमोक्रेसी. ही वॉज अन एसेइस्ट. तो एक चांगला एसेइस्ट म्हणजे लेख लिहिणारा, जर्नलिस्ट, त्यानंतर पत्रकारिता करणारा, अँड ह्युमॅनिस्ट आणि मानवतावादी दृष्टिकोन असलेला, म्हणजे सर्व मानवांचं कल्याण व्हावं, सर्वांचं छान व्हावं अशा प्रकारची भावना असणारा तो एक ह्युमॅनिस्ट होता. सॉन्ग ऑफ द ओपन रोड इज टेकन फ्रॉम लीव्ज ऑफ ग्रास. सॉन्ग ऑफ द ओपन रोड हे त्याच्या लीव्ज ऑफ ग्रास या कलेक्शनमधून घेतलेली कविता आहे. नाव द टायटल. द टायटल ऑफ द पोएम इज सिग्निफिकंट. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. इट सिग्निफाईज समथिंग. काहीतरी सांगतं, अर्थपूर्ण आहे. द ओपन रोड इज मेटॅफोरिकली यूज्ड ॲज द जर्नी ऑफ लाईफ. मेटॅफोर म्हणजे इनडायरेक्ट कंपॅरिझन. सो हिअर द ओपन रोड इज इनडायरेक्टली compared to life, and that's why this journey is not the common journey, but it is journey of life. It symbolizes, symbolize करणं म्हणजे प्रतीक असणं किंवा प्रतीक सांगणं. It symbolizes the openness of mind and the open space where one can progress. याच्यामध्ये एक महत्त्वाचं काय आहे, that there should be openness of mind. Your mind should be open without any misunderstanding. कुठल्याही प्रकारच्या कंप्लेंट्स नाहीत, कुठल्याही प्रकारचे वावगे वाईट विचार नाहीत, असं तुमचं माइंड ओपन पाहिजे. अँड ओपन स्पेस वेअर वन कॅन प्रोग्रेस. आणि तुम्हाला अशा मुक्त जागेची पण गरज आहे की जिथे तुम्ही तुमचं प्रोग्रेस करू शकता, डेव्हलपमेंट करू शकता. वन कॅन बी फ्री टू चूज हिज ओन पाथ. त्याचबरोबर तुम्हाला तुमचा रस्ता निवडण्याचं स्वातंत्र्य हवं. यू शुड बी फ्री टू चूज युअर ओन पाथ. अँड वन कॅन गेट द हायेस्ट व्हॅल्यूज इन लाईफ. आणि जगातली सर्वात चांगली मूल्य जी आहेत की ज्याच्यामध्ये बंधुत्व येतं, समता येतं, त्यानंतर समानता येते, किंवा ज्याला आपण म्हणतो ट्रुथफुलनेस येतं, सत्याबद्दलचं प्रेम, हे सगळ्यात चांगल्या गोष्टी ज्याला व्हॅल्यूज म्हणतो आपण, दे शुड बी देअर. द रोड ऑफ लाईफ इज ओपन फॉर ऑल विदाउट एनी डिफरन्स. सो देर इज नो डिफरन्स फॉर रिच अँड पुअर, और देर इज नो डिफरन्स फॉर दॅट यू आर फेमस ऑर नॉट, किंवा इफ यू आर ब्लॅक ऑर व्हाईट, असं कुठलाही डिफरन्स न करता हे जीवन सर्वांसाठी समान आहे, ओपन आहे. सो हेन्स द पोएम इज सॉन्ग ऑफ लाईफ अँड सॉन्ग ऑफ फ्रीडम. त्यामुळे ही पोएम सॉन्ग ऑफ लाईफ आहे आणि सॉन्ग ऑफ फ्रीडम आहे. नाव द थीम म्हणजे मुख्य विषय काय आहे. द थीम ऑफ द पोएम इज फ्रीडम. सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य माणसाला हवं आहे. त्यांनी जो रस्ता निवडायचा त्या रस्ता निवडीपासून ते त्याला कुठे जायचं हे ठरवण्यापर्यंत, आणि त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर बर्डन असता कामा नये अशा प्रकारचं फ्रीडम इथं कवीला अपेक्षित आहे. जॉय, त्याचबरोबर यू शुड बी हॅपी इन लाईफ. अँड ऑप्टिमिझम म्हणजे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड, ज्याला आपण अतिशय चांगला सकारात्मक दृष्टिकोन म्हणतो, तो दृष्टिकोन तुमच्या जीवनामध्ये असायला हवा. थ्रूआउट द पोएम द पोएट एनकरेजेस द रीडर्स टू बी ट्रू टू देमसेल्व्स. एनकरेज करणं म्हणजे एक प्रकारे सपोर्ट करणं किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल धैर्य देणं. दॅट एनकरेज द रीडर्स टू बी ट्रू टू देमसेल्व्स. स्वतःशी प्रामाणिक राहा. ट्रू टू वनसेल्फ मीन्स बी ऑनेस्ट विथ युअर सेल्फ. ट्रू टू देमसेल्व्स अँड लीड अ फ्री लाईफ विदाउट एनी प्रेजुडाईस. आणि तुमचं आयुष्य तुम्ही कोणताही पूर्वग्रह
ज्याला मिसअंडरस्टँडिंग म्हणतो, की अमुक अमुक झालं तर अमुक अमुक होईल, अशा प्रकारचे काहीतरी मनामध्ये आपले आडाखे असतात. तसं न करता यू शुड लीड युअर लाईफ फ्रीली. अँड देर शुड नॉट बी कंप्लेंट्स ऑर डिस्क्रिमिनेशन्स, म्हणजे भेदभाव नको आहे, कुठल्याही प्रकारचं डिस्टिंग्विशनेस नको आहे, कुठल्याही प्रकारचा भेदभाव नको, की हा गरीब हा श्रीमंत किंवा हा काळा हा गोरा. सो दिस डिस्क्रिमिनेशन शुड नॉट बी देअर. द पोएट एन्ड्युअर्स द रीडर्स through this poem that whether your life is happy or sad depends on your attitude. So the poet endures the readers. Endure करणं म्हणजे लोकांना तो एक प्रकारे प्रोव्होक करतोय, सांगतोय that whether your life is happy or sad it depends on your attitude. तुमच्या दृष्टिकोनावर तुमचं आयुष्य हे आशावादी असेल, म्हणजे हॅपी असेल, आनंददायी असेल का दुःखदायी असेल हे ठरेल. सो बी ओपन माइंडेड, आणि त्यामुळे तुमचं मन मुक्त असू द्या. फ्री ऑफ टेन्शन, कुठल्याही प्रकारचं टेन्शन नको. फ्री ऑफ कंप्लेंट्स, कुठल्याही प्रकारच्या तक्रारी नको. अँड एन्जॉय द जर्नी ऑफ लाईफ, आणि तुम्ही हे आयुष्याचा जो प्रवास आहे तो आनंदाने तुम्ही घालवला पाहिजे. सो इन दिस वे दिस इज द थीम ऑफ द पोएम. Now special features. It is a motivational poem. So that is its special feature. It motivates us. आपल्याला प्रोत्साहन देणारी कविता आहे. It is related to life. लाईफबद्दल काही सांगणारी कविता आहे. And it is addressed to oneself. आणि ॲड्रेस म्हणजे कोणाला तरी उद्देशून केलेली कविता आहे. म्हणजे आपल्या सर्वांनाच ही उद्देशून केलेली कविता आहे. सर्व मानव जातीला ही उद्देशून केलेली कविता आहे. ॲड्रेस करणं म्हणजे संबोधन करणं, त्याला म्हणतात ॲड्रेस. सो इन दिस वे these आर द स्पेशल फीचर्स ऑफ दिस पोएम. पोएटिक स्टाईल. पोएटिक स्टाईल म्हणजे कोणत्या पद्धतीने कवीने लिहिलेलं आहे. वॉल्ट व्हिटमन इंट्रोड्यूस्ड मेनी आयडिया, न्यू अर्जेस म्हणजे इच्छा, डिझायर्स, न्यू ॲस्पिरेशन्स म्हणजे सुद्धा इच्छा, आकांक्षा ऑफ अ मॉडर्न मॅन. जो मॉडर्न मॅन आहे, आधुनिक माणूस आहे, त्याच्या इच्छा, त्याच्या आकांक्षा, त्याच्या मनातल्या सगळ्या तीव्र ज्या गरजा आहेत, उर्मी आहेत, अर्जेस, त्याच्याबद्दल तो बोलतो. हिअर इन दिस पोएम वी कॅन सी धिस न्यूनेस ऑफ सब्जेक्ट. एका वेगळ्या विषयावर तो बोलतोय, लाईफ जर्नीवर बोलतोय. सो दॅट इज न्यूनेस ऑफ सब्जेक्ट. ही स्टाईल ऑफ एक्सप्रेशन इज इनोव्हेटिव्ह. इनोव्हेटिव्ह म्हणजे नवीन काहीतरी सांगणारी, नवीन काहीतरी निर्माण करणारी, त्याला म्हणतात इनोव्हेटिव्ह. सो ही स्टाईल ऑफ एक्सप्रेशन इज न्यू. ही यूज्ड फ्री व्हर्स इन मोस्ट ऑफ हिज पोएम्स. हे सर्वात महत्त्वाचं आहे की त्याने फ्री व्हर्सचा वापर आपल्या कवितांमध्ये केलेला आहे. व्हिटमन्स लँग्वेज इज फ्रेश अँड ओरिजिनल. सो लँग्वेज इज फ्रेश, नवनवीन शब्दांचा वापर तो करतो. अँड इट इज ओरिजिनल, ते त्याचेच शब्द आहेत. व्हिटमन्स चॉईस ऑफ वर्ड्स ऑर फ्रेजेस इज गुड अँड इनोव्हेटिव्ह. त्याचबरोबर नवनवीन शब्दांचा वापर तो त्याच्यामध्ये करतो. व्हिटमन वॉज ॲडव्होकेट ऑफ फ्रीडम. ॲडव्होकेट करणं म्हणजे सपोर्ट करणं किंवा त्याला समर्थन करणं ज्याला म्हणतो आपण. सो व्हिटमन वॉज ॲडव्होकेट ऑफ फ्रीडम. तो स्वातंत्र्याचा समर्थक होता. अँड वी कॅन सी एम्फसिस ऑन सेल्फ. आणि त्याचबरोबर एम्फसिस म्हणजे आग्रहपूर्वक तो स्वतःचं म्हणजे स्वत्व ज्याला म्हणतो आपण, स्वतःचं एक स्वाभिमान ज्याला म्हणतो तो टिकवला पाहिजे, तो माणसामध्ये असला पाहिजे, याच्याबद्दल तो आग्रही आहे. द पोएट युजेस न्यू इमेजेस अँड सिम्बॉल्स. त्यांनी नवीन इमेजेस म्हणजे आता रोड इटसेल्फ इज अन इमेज. आपल्या डोळ्यासमोर रोड म्हणला की एक रोड येतो, पण रोड ऑफ लाईफ हे डोळ्यासमोर येत नाही. मग हे न्यू इमेज आहे अँड सिम्बॉल्स. सो व्हिटमन्स लँग्वेज सीम्स टू बी सिम्पल हॅविंग इट्स ओन चार्म. असं असलं, सगळं नवीन नवीन जरी तो वापरत असला तरी त्याची स्टाईल मात्र सिम्पल आहे. आपल्याला लगेच त्याचा म्हणण्याचा आशय कळतो. वी कॅन अंडरस्टँड द मीनिंग ऑफ द पोएम व्हेरी इझिली अँड दॅट्स वाय इट इज सिम्पल हॅविंग इट्स ओन चार्म मीन्स अट्रॅक्शन ऑर ब्युटी. फिगर्स ऑफ स्पीच. या कवितेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे फिगर्स ऑफ स्पीच ज्याला आपण अलंकार म्हणतो ते वापरलेले आहेत. फर्स्ट ऑफ ऑल मेटॅफर. पहिलंच जे मेटॅफर आहे ते रोड इटसेल्फ इज कम्पेअर्ड टू लाईफ. सो आय टेक टू द ओपन रोड.
Here the road is implicitly, means indirectly, compared to the road of life. So here road is compared to life, and that's why it is metaphor. Metaphor means indirect comparison. Paradox. Opposite ideas. There are two opposite ideas presented in such a way that they seem unbelievable yet true. Unbelievable म्हणजे विश्वास बसणार नाही, पण ते खरे आहेत. अशा दोन परस्पर विरोधी जर कल्पना मांडल्या असतील तर त्याला म्हणायचं पॅराडॉक्स, की ज्याच्यावर आपला विश्वास चटकन बसणार नाही. दे आर अनबिलिव्हेबल पण ते ट्रू असतं. फॉर एक्झाम्पल, डेलिशियस बर्डन. द बर्डन म्हणजे टेन्शन किंवा ज्याला आपण ओझं म्हणतो ते कधी डेलिशियस टेस्टी असू शकतं का? एन्जॉयबल असू शकतं का? हे अनबिलिव्हेबल आहे, पण इथं ते ट्रू आहे. येस, इट कॅन बी, अँड दॅट्स वाय दिस इज पॅराडॉक्स. ॲलिटरेशन मीन्स रिपिटिशन ऑफ कॉन्झोनंट साऊंड्स ॲट द बिगिनिंग ऑफ द वर्ड्स. शब्दांचा पहिला जो साऊंड आहे तो साऊंड विशेषतः कॉन्झोनंट साऊंड म्हणजे व्यंजन जे आहे क ख ग घ, दीज आर कॉन्झोनंट्स. तर त्यांचं जर रिपिटेशन असेल तर त्याला म्हणतात ॲलिटरेशन. मराठीमध्ये आपण काकाने काकूच्या कपाटातले, कोरे कागद कात्रीने, करा करा कापले, यामध्ये प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला क हे व्यंजन येतं, कॉन्झोनंट येतो आणि ते रिपीट झालेलं आहे. त्यामुळे एक प्रकारचा त्याच्यामध्ये नाद तयार होतो, आवाज तयार होतो. तर त्याला म्हणायचं ॲलिटरेशन. एक्झाम्पल, क्वेरुलस क्रिटिसिझम. क क्वेरुलस क्रिटिसिझम इथे रिपीट झालेलं आहे. दे आर व्हेरी वेल वेअर दे आर, वेअर दे आर, वेअर म्हणजे इथे डब्ल्यू हा साऊंड इथं रिपीट झालेला आहे. रिपिटेशन means repetition of the words or lines. I carry them, men and women, I carry them with me. Then filled with किंवा no more असे सुद्धा त्याच्यामध्ये रिपिटेशन झालेलं तुम्हाला दिसून येईल. फ्री वर्स, अ पोएम विदाउट राईम ऑर रिदम. म्हणजे त्याला कुठली प्रकारची लय नाही, आपण म्हणू शकत नाही गाण्यासारखं, किंवा त्याला कुठल्याही प्रकारचं यमक शेवटी जुळवलेलं नाही, त्याला राईम म्हणतात. तर असं नसणं म्हणजे फ्री वर्स असणं. सो दीज आर द फिगर्स ऑफ स्पीच. मेसेज ऑर मॉरल. देर इज मेसेज ऑफ मोबिलिटी. मोबिलिटी म्हणजे काय? टू मूव ऑन, पुढे पुढे जात राहा, गतिमानता. So there is message of mobility that we should continue our life, must have optimistic approach towards life. Optimistic म्हणजे काय? सकारात्मक, पॉझिटिव्ह. ॲप्रोच म्हणजे दृष्टिकोन, टुवर्ड्स लाईफ. जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा ऑप्टिमिस्टिक असू द्या, पॉझिटिव्ह असू द्या. देर इज मेसेज ऑफ इम्पॉर्टन्स ऑफ कंटेंटमेंट. कंटेंटमेंट मीन्स सॅटिस्फॅक्शन. जे काही आहे त्याच्याबद्दल समाधान असणं त्याला म्हणायचं कंटेंटमेंट. मोटिवेशन, त्याच्यामध्ये एक प्रकारची प्रेरणादायी वाक्य आहेत. अँड एनकरेजमेंट, आणि आपल्याला धाडस देणारे शब्द आहेत. द पोएम एनकरेजेस सेल्फ एस्टीम. स्वतःबद्दलचा अभिमान, एस्टीम, रिस्पेक्ट तो आपल्याला असला पाहिजे. फ्री, हेल्दी अँड ओपन ॲप्रोच टुवर्ड्स लाईफ. आणि आपला जो ॲप्रोच आहे तो नेहमी फ्री आणि हेल्दी असला पाहिजे आणि ओपन असला पाहिजे. विदाऊट मॅलिस, कुठल्याही प्रकारचं मनात कटुता, कुठल्याही प्रकारचं मनात वाईट गोष्टी न ठेवता आपण जीवनाकडे उदार दृष्टिकोनाने आणि एक प्रकारच्या सकारात्मक दृष्टिकोनाने पाहिलं पाहिजे. हा मेसेज आपल्याला या कवितेतून मिळतो. पर्सनल ओपिनियन, मग तुमचं मत या कवितेबद्दल काय आहे? आय लाईक दिस पोएम फॉर इट्स मेसेज and optimistic approach towards life and freshness of expression. का कविता आवडते आपल्याला? बिकॉज देर इज ऑप्टिमिस्टिक ॲप्रोच, म्हणजे एक पॉझिटिव्ह दृष्टिकोन इथं दिलेला आहे टुवर्ड्स लाईफ, आणि फ्रेशनेस ऑफ एक्सप्रेशन, आणि फ्रेश वर्ड्स वापरलेत, वेगळे वर्ड्स वापरलेले आहेत. जसं की क्वेरुलस क्रिटिसिझम किंवा डेलिशियस बर्डन्स हे नवीन शब्द आहेत.
तर अशा प्रकारच्या शब्दांच्या एक्सप्रेशन्समुळे ही कविता आपल्याला छान वाटते. सो दॅट इज युअर ओपिनियन. नाव देअर इज ॲक्टिव्हिटी बेस्ड ऑन पोएटिक क्रिएटिव्हिटी. इथे तुम्हाला स्वतः काही लाईन्स, काव्यमय लाईन्स, पोएटिक लाईन्स लिहायला सांगितलेले असतात. राईट 4 लाईन्स ऑफ युअर ओन ऑन द थीम रोड. रोड या विषयावर तुमच्या 4 ओळी लिहा. असा जर प्रश्न आला तर तुम्ही कसा ट्राय करू शकाल? देर आर सो मेनी पोएम्स ऑन रोड. तुम्ही इंग्लिशमध्ये जर गुगलवर सर्च केलं तर इंग्लिशमध्ये रोडवर तुम्हाला काही कविता दिसतील. पण इथे तुम्हाला एक 4 लाईन्स दिलेले आहेत. ओ आय विल वॉक विथ यू ऑन माय रोड. ओ आय विल वॉक विथ यू ऑन माय रोड. आय नो यू ॲज फ्रेंड मस्ट नो. आय विल फॉलो यू व्हेर एव्हर यू गो अँड सिंग माय सॉन्ग ऑफ लाईफ हॅपीली अँड लो. लोला तसा अर्थ नाही, तो जुळवलेला शब्द आहे. बट आय सिंग माय सॉन्ग ऑफ लाईफ हॅपीली अँड लो. सो इन दिस वे these are the 4 lines on road. Add your own lines after the following. इथं तुम्हाला एक ओळ दिलेली आहे आणि त्यानंतर तुमच्या 2 ओळी ॲड करायच्या. ओळ कुठली दिली आहे बघा. henceforth I ask not for good fortune. म्हणजे मी यापुढे कधीही नशिबाबद्दल डिमांड करणार नाही किंवा मागणी करणार नाही. henceforth I ask not for good fortune. My fortune is in my own deeds. Deeds म्हणजे कृती. गुड ऑर बॅड. माझी जी चांगली वाईट कृती असेल ती त्याच्यावर माझं फॉर्च्यून, माझं लक अवलंबून आहे. सो इट इज अप टू मी टू मेक माय ओन फॉर्च्यून. त्यामुळे माझं भवितव्य घडवण्याचं हे माझ्याच हातात आहे. अशा प्रकारच्या 2 लाईन्स इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये बदल करू शकता, स्वतःच्या लाईन्स स्वतः वापरू शकता. यू कॅन क्रिएट युअर ओन लाईन्स, पोएटिक लाईन्स, अँड दॅट इज एक्सपेक्टेड हिअर दॅट दे शुड बी न्यू. ओके, सो थिंक अबाउट such lines and try to write them in notebook. So students, I hope that you might have understood the poem and critical appreciation of the poem very well, and you will try to write down this critical appreciation in your notebook. Thank you very much.